मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार टोमॅटोचं सार। त्याच्यासाठी मी 4 टोमॅटो कुकरला लावते उकडायला। त्याच्यासाठी आपण साहित्य घेतलंय। 1 चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा धना घेतलाय, थोडा अर्धा नारळ घेतलाय बारीक किसून, 4 ते 5 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घेतलंय, अर्धा कांदा घेतला चिरून, 5 ते 6 लाल मिरच्या घेतल्या। आता हे आपण वाटून घेऊया। आपलं हे वाटप तयार झालंय। आता आपण उकडून घेतलेले टोमॅटो सोलून कापून त्याच्यामध्येच बारीक करून घ्यायचे। टोमॅटो आहे उकडलेला आहे, की साल अशी काढून टाकायची। आणि जर साला सगळं टाकलं तर मग ते आमटी करणार तेव्हा टोमॅटोचं सार करणार ना, तेव्हा ते सगळं सालं वरती येणार। सालं काढून घेतल्यानंतर ते एकदम मस्त एकजीव वाटलं जाईल। टोमॅटो सोललेला आहे तो कापून टाकायचा त्याच्यात, म्हणजे चांगला बारीक वाटेल। उकडलेलं पाणी असतं तेच वाटपाला यूज करायचं। हे एवढं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि हे एवढं बारीक झाल्याच्या नंतर हा कापलेला आपण ह्याच्यातच टोमॅटो घालून वाटायचं आहे बारीक। परत वाटप जेवढं बारीक वाटाल तेवढं टोमॅटोचं सार चांगलं चवीचं होईल। त्यामुळे वाटप एकदम बारीक वाटून घ्या। एवढं बारीक वाटून घ्यायचं। कढई ठेवली आहे, तर कढईमध्ये आपण 1 चमचा भरून तेल टाकूया। फोडणीसाठी मी अर्धा कांदा घेतलाय आणि कढीपत्ता घेतलाय। तेल तापलाय, आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया। कांदा टाकूया। कांदा एकदम चांगला लाल करून घ्यायचा। कांदा चांगला लाल झालाय, आता आपण त्याच्यावर टाकून देऊ वाटप। आपल्याला जेवढं कोणाला पातळ हवं ना तेवढं आपण पातळ पाणी जेवढं टाकून घ्यायचं। चवीपुरतं मीठ। टोमॅटो आंबट असतो त्यामुळे मी 2च कोकमं टाकते त्याच्यामध्ये। आमटीला उकळी आली आहे, पण त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकूया वरून। आता आपलं टोमॅटोचं सार तयार आहे। आता गॅस बंद करून आपण प्लेटमध्ये काढून घेऊ। आपलं टोमॅटोचं सार तयार आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा।